हाय हॅलो नमस्ते, मी प्रज्ञा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करते. तर आज आहे संडे आणि मी मार्केटमधनं आता मच्छी घेऊन आली आहे, बांगडा. ते आता मी स्वच्छ धुवून साफ करून वगैरे घेणार आहे ना. आणि हे सर्व कापताना वगैरे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कटिंग करून साफ करण्यापासून ते फ्राय करेपर्यंत. आणि ह्याला मी फ्राय करणार आहे आता. चला आपण सुरुवात करूया कामाला. आणि हे बघा आमच्या मांजराचं काय चाललंय. सर्वात आधी मी हे शेपूट वगैरे कापून घेते, हे कलरी असतात ते, आणि हे सर्व डोकी वगैरे काढून घेते. आणि ते मांजराचं बघा कसं चाललंय खाण्यासाठी. हे सर्व पंख आधी काढून घ्यायचे. हे तुम्हाला माहितीच असेल, पण मी आपलं पूर्ण प्रोसेस दाखवते. हे बघा. थांब, तुला भेटणार आहे फ्राय केल्यानंतर. अशीच खाणार आहेस का? असंच खात नाही ना? हे असं डोकं, ही सर्व अशी घाण काढून घ्यायची. नो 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 नो. आणि हे डोळे पण काढून घ्यायचे. पोटातली सगळी घाण साफ करून घेते. सर्व केलंय आणि आता ह्याला मी असे कट्स करते, जेणेकरून आपण जे मसाला लावू ते आतपर्यंत गेलं पाहिजे. आणि तिथे आमची मांजर म्याव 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 करते, त्याला बंद केलंय दुसऱ्या रूममध्ये. हे बघा, असे कट्स करून घेते. आता मी हे सगळे व्यवस्थित साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे सर्व स्वच्छ साफ करून धुवून घेतले आहे 2-3 वेळा. आणि आता ह्याला मी मीठ वगैरे सर्व लावून ठेवते. सर्वात आधी मीठ लावून घेते. मीठ लावून जर थोडा वेळ ठेवलं ना की हे मच्छी कडक होते, म्हणजे सगळ्याच मच्छी. मीठ जरा बऱ्यापैकी, म्हणजे मीठ असतंच ऑलरेडी ह्या मच्छीला, पण आता कसं आपण धुतली आहे ना चांगली स्वच्छ. कोकम पण भिजत घातले होते, त्याचा छान असा रस घ्यायचा, काढायचा कोकम. आपण हे कोकमाचं जे पाणी केलंय ते मी लावते. लिंबू किंवा चिंच सुद्धा लावू शकतात, आम्ही कोकमच लावतो. हळद टाकते. काय म्याव. आणि हा लाल तिखट मसाला टाकून घेऊ. ह्याला आलं लसूणची पेस्ट पण आपण लावू शकतो, पण आता आलं लसूणची पेस्ट केली नाही मी, त्यामुळे आपल्याला जसं तिखट हवं तसं. मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते सगळ्याला लावून. सर्व असं चिरांमध्ये लावून घेते मसाला प्रॉपर.
हे सर्व तर लावून झालेलं आहे. आता ह्याला मी असंच 5 मिनिटं ठेवते साईडला. आणि एक साईडला ह्याला जे फ्राय करायचं आहे ना त्याचं कोटिंग वरचं बनवून घेते. इथे मी रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, पण थोडंसं मीठ टाकायचं कारण कोटिंग नाही लागेल म्हणून. आणि तिखट टाकायचं, थोडंसं तिखट. इथे मी तवा ठेवलाय तापत आणि त्याच्यामध्ये तेल ठेवलंय. हे गरम होऊ द्या आणि मग मी हे बांगडा या कोटिंगमध्ये लावून फ्राय करणार. मोठे मोठे बांगडे पडले ना. चांगले भेटले मोठे मोठे. हां, कितीचे भेटले ते पण सांग. 100ला 8 भेटले मोठे. आम्ही हे देवरूच्या मार्केटमधून आणले. 100ला 8 पीस बांगड्यांचे. बघा केवढी मोठी साईज आहे. आता हे मी फ्राय करून घेते आणि मग फ्राय करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. झाला आपला मस्तपैकी बांगडा फ्राय. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला लाईक आणि कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिलं त्यावरती क्लिक करा. त्याने काय होईल की मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आमचं मच्छी खाण्यासाठी उड्या मारतोय. हाताला आता माझं लोक लावले. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.